अंदाजे 16 ते 17 वर्षाची अल्पवयीन मुलगी तसेच 23 वर्षाचा युवक या दोघांनी उरळ पोलीस स्टेशन जवळ येत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रासमोर विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला असल्याची खळबळजनक घटना नुकतीच उरळ पोलीस स्टेशन हद्दीत घडली. या घटनेत 23 वर्ष युवकाचा मृत्यू झाला आहे. उरळ पोलीस स्टेशनच्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या दबावामुळे आपल्या भावाने आत्महत्या केल्याचा आरोप मृतकाच्या भावनाने केला आहे. यावेळी मृतकाचा भाऊ व नातेवाईक अकोला पोलीस अधीक्षक यांना न्याय मागण्यासाठी आले असता त्यांनी संबंधित अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी केली. या आरोपामुळे या प्रकरणाला वेगळीच तलाटणी मिळण्याचे संकेत प्राप्त होत आहे. माझं नाव आहे, हा माझा भाऊ आहे, काकाचा मुलगा आहे. हां, ते पुण्याहून आले, माझ्या घरी होते. माझ्या घरी राहिल्यानंतर पोलीसवाल्याचा कॉल येऊन राहिला. यांनावर टॉर्चर केलं की हे उरळ पोलीस चौकीजवळ जाऊन यांना काय केलं याच्यानंतर आम्हाला काहीच माहिती नाही आहे. उरळ पोलीस चौकीवाले यांना ते आणल्यावर, मेन हॉस्पिटलमध्ये आणल्यावर 6 वाजता आम्हाला कॉल लावलेला आहे. आम्हाला ततून माहीत पडलेलं आहे की बा की हे यांना असं असं केलेलं आहे. म्हणजे काय केलं? यांना पायजन घेतलं म्हणे, आणि मुलगीची तब्येत सिरियस आहे, मुलगा गेला म्हणे जाग्यावर, असं आम्हाला सांगितलं आहे. आणि पोलीस चौकीवाल्यांना आम्हाला 6 वाजता कळलेलं. आता तुमचं म्हणणं काय? आता आमचं म्हणणं एकच आहे की जे पोलीसवाल्यांना आम्हाला जे फोन लावला, मी त्यांचा मोबाईल नंबर देतो, त्या पोलीसवाल्यावर आमची कारवाई पाहिजे. हां, फक्त आमची काही एवढी नेमती आहे, बाकी आम्हाला कोणाच तकलीफ नाही आहे. आणि पोलीसचं बयान बी पहा, आणि जर पोलीसचं बयान गलत असेल तर आम्हाला सगळे अंदर टाका, नाही तर आम्ही अजून बावळी हलत नाही. माझ्या घरी आले होते माझे ते मुलीला घेऊन, त्याच्यानंतर ते पोलीसवाले फोनवर फोन लावलं, त्याला तकलीफ देऊन राहिले होते. त्यामुळे माया देर गाडी घेऊन निघाला, आणि त्यानं काय केलं तिथं जाऊ ते आम्हाला माहीत नाही. डायरेक्ट 6 वाजता कळलं आम्हाला की याईनं पैजन घेतलं. बस आता काय करायचं तुम्ही सांगा. त्याला म्हटलं आम्ही सोमवारी जमा करतो, त्याला सबुरी नव्हती, घडीघडी फोन लावून राहिले होते ते. दोन दोन मिनटात कॉल करून राहिले होते सर, त्यामुळे त्यांना टेन्शन घेतलं आणि झिजपती निघून गेले ओरोड पोलीस स्टेशन मध्ये. अच्छा, त्याच्या अलीकडेच त्यानं पैजन घेतलं का तिथं घेतलं ते आम्हाला काहीच माहिती नाही आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला